वेलकम टू गायरस एज्युकेशन. टॉप कन्सेप्टच्या आजच्या या भागात अगदी मोजक्या शब्दात आपल्याला शिकायचं आहे फ्रिक्शन. ठीक आहे. तसं फ्रिक्शन हे फार मोठं कन्सेप्ट आहे आणि इट इज ऑलवेज देअर वेन एव्हर देअर इज अ मोशन. ठीक आहे. सो ते आपल्याला तिथे शिकायचं आहे फ्रिक्शन. सो फ्रिक्शन काय आहे सगळ्यात पहिला आपण इथून सुरुवात करू. सो सिंपल भाषेत सांगायचं ठरलं तर इट इज नथिंग बट द अपोजिंग कॉन्टॅक्ट फोर्स बिटवीन द बॉडीज इन रिलेटिव्ह मोशन. राईट. जर दोन बॉडीज एकमेकांच्या संपर्कात असतील, रिलेटिव्ह मोशनमध्ये असतील, सो त्या ठिकाणी जो फोर्स तयार होतो, जो त्या मोशनला विरोध करतो, त्याला आपण म्हणतो फ्रिक्शनल फोर्स. सिम्पली डायग्राम समजून घ्या, तुमच्या लक्षात येईल. सपोज हा एक बॉक्स आहे, हा आपण एका टेबलवर ठेवलेला आहे. अँड इफ यू ट्राय टू पुल और पुश द बॉक्स इन दिस डायरेक्शन, लेट इट बी द अप्लाइड फोर्स. तर याला विरोध करणारा अपोजिट डायरेक्शनने एक फोर्स तयार होईल आणि त्याला आपण म्हणतो फ्रिक्शनल फोर्स. म्हणजे थोडक्यात दोन वस्तू एकमेकांच्या संपर्कात आल्यानंतर, मीन्स वेन एव्हर देयर इज अ फिजिकल कॉन्टॅक्ट बिटवीन द टू थिंग्स, दिस फोर्स अरायझेस अँड इट्स मेन इंटेन्शन इज टू अपोज द मोशन. ही झाली फ्रिक्शनची बेसिक डेफिनेशन, बेसिक इन्फॉर्मेशन. तर मित्रांनो, हा फ्रिक्शनल फोर्स जर दोन वस्तू कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर अराईज होतोय, तर ह्या फ्रिक्शन फोर्सबद्दल काही ॲडिशनल माहिती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पॉइंट, हा फ्रिक्शनल फोर्स जो आहे हा नॉन कॉन्झर्वेटिव्ह फोर्स आहे. सी, जनरली आपण फोर्सेसचं जजमेंट कॉन्झर्वेशन आणि नॉन कॉन्झर्वेशन अशा पॉईंट ऑफ व्ह्यूने घेत असतो. जर फोर्सच्या अप्लाय होण्यानं जर एनर्जी ऑफ अ सिस्टीम, एनर्जी ऑफ अ बॉडी ती स्थिर राहते, ती चेंज होत नाही. सो इन सच ए केस, चेंज होत नाही इन द सेन्स ओव्हरऑल काउंट जो एनर्जीचा तो जर फिक्स असेल तर आपण त्याला फोर्सला कॉन्झर्वेटिव्ह फोर्स म्हणतो. पण जर फोर्सच्या अप्लाय होण्यानं जर एनर्जी त्या ठिकाणी फायनल आउटपुट हे कमी येते आणि एनर्जीचा कुठंतरी लॉस होतोय, तर त्या ठिकाणी आपण नॉन कॉन्झर्वेशन फोर्स असंही म्हणतो त्या ठिकाणी. सो हा फ्रिक्शनल फोर्स नॉन कॉन्झर्वेटिव्ह फोर्स आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर ह्या फ्रिक्शनल फोर्सचा जर एक फोर्स म्हणून काही कॅरेक्टरिस्टिक्स आपण बघितल्या, तर फ्रिक्शनल फोर्स हा सेल्फ ॲडजस्टिंग फोर्स असतो. लाईक या फिगरमध्ये मी बॉक्स या फोर्सच्या दिशेने ओढतोय, तर फ्रिक्शनल फोर्स अपोजिट दिशेने झालेला आहे. मी जर या फोर्सची दिशा बदलली, याला जर इकडे केलं, तर हा फ्रिक्शनल फोर्स स्वतःला ऍडजस्ट करेल आणि याच्या अपोजिट डायरेक्शनला जाईल. म्हणजे कुठल्याही क्षणी तो फक्त काय करेल, त्या रिलेटिव्ह मोशनला विरोध करायचं काम करेल. ठीक आहे. सो ही झाली त्याची जनरल थिअरी. हा रिअल फोर्स आहे, कॉन्टॅक्ट टाईप फोर्स आहे, न्यूटनचे सगळे लॉज वगैरे ओबे करतो. ही त्याची एक फिजिकल क्वांटिटी म्हणून आपल्याकडे इन्फॉर्मेशन असणं आवश्यक आहे. आता यानंतर हे फ्रिक्शन नेमकी होतं कसं, म्हणजे या फ्रिक्शनच्या मागे काय कारण आहे, व्हॉट आर दी कॉजेस ऑफ फ्रिक्शन, हे तुम्हाला थोडक्यात माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण जर बघितले कुठलेही दोन सरफेसेस, तर ते परफेक्टली स्मूथ नसतात. राईट. अगदी मायक्रोस्कोप खाली जर घेऊन बघितलं तर सरफेसेसमध्ये हिल्स अँड डेल्स असतात, नाही, असा चढ उतार असतो, लाईक दिस. मग आता समजा असे दोन सरफेसेस चढ उतारावाले एकमेकांच्या संपर्कात आले, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता काही इंटरलॉकिंग होती. त्या वर खाली असणाऱ्या भागांची काय होते, इंटरलॉकिंग. अँड सच इंटरलॉकिंग ऑफ सर्फेसेस किंवा सच इंटरलॉकिंग ऑफ इरेग्युलॅरिटीज ऑफ सर्फेसेस आर रिस्पॉन्सिबल फॉर फ्रिक्शन. दॅट इज द फर्स्ट रिझन. अँड सेकंड, ज्या ठिकाणी ते वेगवेगळे मॉलिक्यूल त्या सरफेसचे दोघांचे मॉलिक्यूल संपर्कात येत आहेत, त्या ठिकाणी इंटरमॉलिक्युलर फोर्स तयार होतो आणि तो इंटरमॉलिक्युलर फोर्स देखील काय करतो, फ्रिक्शन तयार करतो. म्हणजे दोन महत्वाचे कारण जर बघितले फ्रिक्शनला, तर एक आहे इंटरलॉकिंग ऑफ सर्फेसेस, इंटरलॉकिंग ऑफ इरेग्युलॅरिटीज, अँड सेकंड इज इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. राईट. सो दोन प्रकारचे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतात, कोहेसिव्ह फोर्सेस, ॲडेसिव्ह फोर्सेस. कोहेसिव्ह फोर्सेस म्हणजे दोन सारख्या प्रकारच्या मॉलिक्यूल मधला फोर्स, आणि ॲडेसिव्ह फोर्स म्हणजे दोन वेगवेगळ्या प्रकारच्या मॉलिक्यूल मधला फोर्स. सो हे असे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आणि इंटरलॉकिंग याच्यामुळे काय होत असतं, तयार फ्रिक्शन तयार होतं. आता ह्या फ्रिक्शनचे जर आपण प्रकार पाडले, तर वी हॅव 3 टाइप्स ऑफ फ्रिक्शन: स्टॅटिक फ्रिक्शन, कायनेटिक फ्रिक्शन अँड देन रोलिंग फ्रिक्शन. आता या तिन्ही फ्रिक्शन मध्ये बेसिक फरक लक्षात घ्या. सी, स्टॅटिक फ्रिक्शन म्हणजे इट इज द फोर्स ऑफ फ्रिक्शन विच इज देअर इनिशियली वेन द बॉडी इज अबाउट टू मूव्ह. बॉडी मूव्ह होत नाही, जस्ट मोशन मध्ये येणार आहे. तुम्ही फोर्स अप्लाय केल्यानंतर ताबडतोब तुम्हाला मोशन मिळत नाही, थोडासा तिथे विरोध होतो. इनर्शिया इज देअर, नो डाऊट, बट अगेन फ्रिक्शन इज मॅक्झिमम ॲट दॅट केस. मग त्या ठिकाणी त्याला आपण स्टॅटिक फ्रिक्शन म्हणतो. त्यानंतर सेकंडली, ज्यावेळेस बॉडी एकदम मोशन मध्ये येते विथ रिस्पेक्ट टू अनदर सरफेस, ती स्लाइड व्हायला लागते,
मग त्या ठिकाणी फ्रिक्शनचा इफेक्ट थोडासा कमी होतो आणि तो जो त्या ठिकाणचं जे फ्रिक्शन आहे त्याला आपण स्लायडिंग किंवा कायनेटिक फ्रिक्शन असं म्हणतो. आणि तिसरी केस, आपण जेव्हा एक वस्तू दुसऱ्या वस्तूवर रोल होत असते, रोलिंग मोशन करत असते, मग त्या ठिकाणी आणखी कमी फ्रिक्शन आपल्याला बघायला मिळतं आणि त्याला आपण रोलिंग फ्रिक्शन म्हणतो. म्हणजे जनरली आपल्या गाडीचे व्हील्स रोडवर ज्यावेळेस पुढे पुढे ट्रान्सलेट होत असतात, रोटेट होऊन रोल करत असतात, त्यावेळेस तिथे रोलिंग फ्रिक्शन असतं. सो हे झाले 3 टाइप्स ऑफ फ्रिक्शन. आता या तिघांना गव्हर करणारे लॉज ऑफ फ्रिक्शन असतात. सो कॉमन लॉज जर बघितले तर इन ऑल केसेस फ्रिक्शनल फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू नॉर्मल रिएक्शन. सो लिमिटिंग फोर्स ऑफ फ्रिक्शन जो असतो तो काय असतो, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू नॉर्मल रिएक्शन. म्हणजे याला आपण मॅथमॅटिकली असं लिहू शकतो, म्यू इंटू एन. आता या ठिकाणी म्यू म्हणजे कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन विच इज व्हेरी इम्पॉर्टंट प्रॉपर्टी. तिच्या व्हॅल्यून आपल्याला लक्षात येतं का फ्रिक्शन जास्त आहे का कमी. एन इज नॉर्मल रिएक्शन जी तुम्हाला कॉन्टॅक्ट सरफेसला बघायला मिळेल, परपेंडिक्युलर डायरेक्शन टू कॉन्टॅक्ट सरफेस. जर हॉरिझॉन्टल असेल तर इट इज डायरेक्टली इक्वल्स टू वेट ऑफ द बॉडी. इन्क्लाइन असेल तर ती कंपोनंट ऑफ वेटचे इक्वल असते, राईट. सो हा मॅथमॅटिकल भाग आपल्याला पुढे डिटेल चॅप्टर मध्ये शिकायचाच आहे. इथे आपण फक्त जनरल थिअरी कन्सिडर करतोय. सो फायनली एफ इज इक्वल टू म्यू इंटू एन. याच्यावरून आपल्याला कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन मिळतो विच इज फ्रिक्शनल फोर्स डिवायडेड बाय एन. ही युनिटलेस फिजिकल क्वांटिटी आहे, but it has a physical significance. Its value indicate that whether the friction is more or less or moderate, right? मग आता आपण 3 प्रकारचे फ्रिक्शन बघितले. काय, स्टॅटिक फ्रिक्शन, समजा त्यात म्यू एस कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन आहे. त्यानंतर कायनेटिक फ्रिक्शन, समजा त्यात के आहे, म्यू के. आणि रोलिंग फ्रिक्शन, समजा त्यात आर आहे, म्यू आर. सो आपल्या लक्षात येईल का यामध्ये स्टॅटिक फ्रिक्शन मध्ये कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन जास्त आहे, त्यापेक्षा कमी कायनेटिक मध्ये सर्वात कमी कुठे असेल तो तुमच्या रोलिंग फ्रिक्शन मध्ये. आणि जर फोर्सेस कम्पेअर केले तर स्टॅटिक फ्रिक्शनचा फोर्स हा इतर 2 फ्रिक्शनच्या फोर्सेस पेक्षा जास्त असतो, ठीक आहे. सो स्टॅटिक मध्ये तुम्हाला कायनेटिक पेक्षा आणि रोलिंग पेक्षा जास्त फोर्स बघायला मिळेल. सो हे झालं फ्रिक्शनल फोर्स, त्याचं नेचर अँड लॉज ऑफ फ्रिक्शन. बाकी इतर लॉज काय सांगतात की फ्रिक्शन डिपेंड्स अपॉन द नेचर ऑफ सरफेस, फ्रिक्शन डिपेंड्स अपॉन दी मटेरियल ऑफ दिस 2 बॉडीज. तर हे सगळ्या गोष्टी तिथे कारणीभूत ठरतात. आणि ज्या ठिकाणी मुवमेंट आहे, मोशन आहे, लाईक रोलिंग अँड कायनेटिक फ्रिक्शन, त्या ठिकाणी फ्रिक्शन ऑल्सो डिपेंड्स अपॉन दी व्हेलॉसिटी. If velocity is very very low, it will going to affect the friction, or it is very very high, then also it will going to affect the friction. पण जर ती इन बिटवीन असेल तर फ्रिक्शनवर फारसा काही परिणाम होत नाही. सो आणखी डिटेल तुम्हाला चॅप्टर मध्ये शिकायला भेटतील. आता शेवटचा आणि महत्वाचा पॉईंट, या फ्रिक्शनचे ऍडव्हान्टेजेस अँड डिसएडव्हान्टेजेस. जर ऍडव्हान्टेजेस बघितले तर वी कॅन वॉक ऑन द ग्राउंड बिकॉज ऑफ द फ्रिक्शन. देन वी कॅन होल्ड द थिंग्स बिकॉज ऑफ द फ्रिक्शन. आपल्या हाताच्या रेषांमुळे तिथे ग्रीप मिळते. Then we see in various machineries, machinery knobs, the serrations are given so that grip तिथं आपल्याला मिळेल. गाडीचे टायर्स रोडवर चालू शकतात, गोल फिरू शकतात, दॅट इज बिकॉज ऑफ द फ्रिक्शन. सो देर आर सो मेनी ॲडव्हान्टेजेस ज्यामुळे आपण फ्रिक्शनला तिथे त्या ठिकाणी एक्सपेक्ट करतो. बट सायमल्टेनियसली देर आर डिसएडव्हान्टेजेस ऑफ फ्रिक्शन, लाईक इट प्रोड्युसेस नॉईज, इट प्रोड्युसेस विअर अँड टिअर ऑफ पार्ट, इट प्रोड्युसेस हीट. आणि त्यामुळे त्या ठिकाणी फ्रिक्शन आपल्याला नको असतं. आणि हे सगळे फॉर्म्स ऑफ एनर्जी, म्हणून फ्रिक्शनला मी नॉन कॉन्झर्वेटिव्ह म्हणतो, कारण साऊंड, नॉईज, हीटच्या स्वरूपात तुमची एनर्जी तिथे वेस्ट होती, लॉस होती. आणि फ्रिक्शन टाळण्यासाठी काय काय करता येईल. सो वी कॅन यूज पॉलिश सरफेसेस, वी कॅन यूज लुब्रिकंट्स, वी कॅन यूज एरोडायनेमिक शेप्स इफ एअर फ्रिक्शन और फ्लुइड फ्रिक्शन इज कन्सर्न. सो ठीक आहे. सो दिस इज अबाउट द फ्रिक्शन, फिजिक्सचा एक महत्वाचा भाग. आता याच्या डिटेल्समध्ये गेल्यानंतर आपण पुढच्या गोष्टी शिकू. थँक्यू.